रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। वेंगुर्ला येथील माझा वेंगुर्ला या संस्थेमार्फत रविवारी 30 जुलैला उत्सव रानभाज्यांचा हा उपक्रम घेण्यात आला। यात विविध प्रकारच्या रानभाज्यांचं प्रदर्शन तसेच रानभाज्यांपासून बनवण्यात आलेल्या पदार्थांच्या पाककृती स्पर्धाही घेण्यात आल्या। नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो कोकणसाद लाईव्हमध्ये। माझा वेंगुर्ला ही वेंगुर्ल्यातील एका सेवाभावी संस्थेने या ठिकाणी उत्सव रानभाज्यांचा हा आगळावेगळा उपक्रम आयोजित केलेला आहे आणि या उपक्रमामध्ये किंवा या कार्यक्रमामध्ये आपल्याला ज्या रानभाज्या आहेत, आपल्या जे कोकणातले जे हे सोनं असं समजलं जातं रानभाज्या, हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत। तसेच त्यांच्या पासूनच्या पाककृती किंवा खाद्यपदार्थ बनवण्यात येतात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत। सध्याच्या या आधुनिक युगामध्ये अनेक रासायनिकयुक्त जे खाद्यपदार्थ आहेत ते बाजारात येतात किंवा फास्ट फूडचा हा जमाना झालेला आहे, फास्ट फूड जास्त प्रमाणात वाढलेला आहे आणि याच रानभाज्या आहेत ज्या आपल्याला आपलं आरोग्य आहे किंवा आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ह्या टिकवण्यासाठी उपयुक्त ठरतात आणि या रानभाज्यांचा प्रचार प्रसार व्हावा किंवा याच्यापासून नागरिकांना फायदा व्हावा यासाठी जे माझा वेंगुर्ला यांच्या वतीने हा उपक्रम वेंगुर्ल्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे। याचं एक खास सांगायचं तर गेली 7 वर्ष ह्या माझा वेंगुर्ला हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करतं आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद वेंगुर्ल्यातून मिळतो। तर पाहूयात कशा प्रकारच्या रानभाज्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि या रानभाज्यांच्या प्रतिकृती काय या ठिकाणी सादर केलेल्या आहेत। तर चला पाहूयात। या उत्सव रानभाज्यांचे उपक्रमाचं उद्घाटन वेंगुर्ला नगर परिषद मुख्याधिकारी परितोष कंकाळ, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आलं। यावेळी माझा वेंगुर्ल्याचे संजय पुनाळेकर, प्रायोजक श्री गावडे, जयप्रकाश चमणकर, राजा शृंगारे, बाळ शिरसाट, राजेश गावडे यांच्यासहित माझा वेंगुर्ल्याचे सर्व सदस्य उपस्थित होते। या कार्यक्रमात रानभाज्यांचं प्रदर्शन लावण्यात आलं होतं। या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या रानभाज्यांच्या पाककृती स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। या स्पर्धेचं परीक्षण कुडाळ येथील डॉक्टर अमोल दुधगावकर, आरोंदा येथील डॉक्टर सचिन पुराणिक, कसाल येथील डॉक्टर सुधीर निगुडकर यांनी केलंय। कार्यक्रमाचं प्रास्ताविक शशांक मराठे यांनी केलं। माझा वेंगुर्ला गेले 7 वर्ष सातत्यानं रानभाजीचा हा महोत्सव भरवत आहे। ह्याच्यामध्ये एक अशी प्रक्रिया असते की आम्ही सकाळी ट्रेकिंगला जातो सगळेजण आणि तिथं इथल्या सगळ्या आमच्या गावातल्या बाहेरच्या लोकांना घेऊन आपण तिथल्या प्रत्यक्ष भागातली माहिती देतो आणि त्या रानभाज्यांची ओळख करून देतो आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपण हा एक रानभाज्यांच्या वेगवेगळ्या रेसिपींची, वेगवेगळ्या पदार्थांच्या सुंदर सुंदर नाविन्यपूर्ण पदार्थांची या ठिकाणी रेसिपी लावली जाते। हे करण्यामागचा उद्देश हा आहे की एकतर आपला हा सिंधुदुर्ग जिल्हा आणि संपूर्ण कोकण बेल्ट बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट मानला जातो, म्हणजे जैवविविधतेला एक महत्त्वाचा असा हा हॉटस्पॉट आहे आणि त्याच्यामध्ये असलेल्या ह्या ज्याही दुर्मिळ आपल्या शेजारी असलेल्या वनस्पती आहेत ज्या खाल्ल्यामुळे खऱ्या अर्थानं आपलं आरोग्य सुदृढ होणार आहे आणि आजच्या ह्या सगळ्या रासायनिक शेतीच्या प्रकारामध्ये
आपल्या परसात असलेली ही अशा प्रकारची सुंदरशी भाजी जर लोकांना ओळख झाली आणि ती खाण्याची त्यांना सवय लागली तर त्याच्यामुळे आरोग्याला त्यांच्या आणि त्यांच्या एकूणच प्रकृतीसाठी एक खूप सुंदर अशी ही संकल्पना घेऊन त्यांना फायदा होईल म्हणून आम्ही हा महोत्सव राबवतो आहे. 7 वर्ष हा कार्यक्रम चालला आहे. दरवर्षी त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद मिळतो. यावर्षी जवळजवळ 60 लोकांनी त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला आहे आणि ह्या माध्यमातून इथल्या वनस्पती आणि वनौषधी हे जे काही आपलं बायोडायव्हर्सिटी आहे त्याला राखून ठेवणं, त्याचं योग्य प्रकारे जतन करणं आणि त्याच्यातनं जे आपलं आहे त्याच्यातनं आपलं आरोग्य सुदृढ ठेवणं असा एक सुंदर असा उपक्रम माझा वेंगुर्ला ह्या माध्यमातून राबवत आहे. कसा प्रतिसाद मिळतोय आता या ठिकाणी? अनेक भाज्या आपल्याला बघायला मिळतात, पाककृतीसुद्धा बघायला मिळतात, काय सांगेल? ह्या ग्रामीण भागामधल्या महिला आहेत आपल्याकडे ज्या स्पर्धक म्हणून आलेल्या आहेत आणि सांगायला आश्चर्य वाटेल की कुठेही खूप मोठी रेसिपीचं प्रशिक्षण न घेतलेली ही सगळ्या ग्रामीण घराघरातल्या महिला इतकं सुंदर आणि नाविन्यपूर्ण अशा प्रतिकृती दरवर्षी घेऊन येतात. म्हणजे एका वर्षी कुणीतरी सुंदर अशी लाजरीची आमटी करून आणलेली, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी गेल्या वर्षी शतावरीच्या सुंदर अशा शिरवळ्या करून आणलेल्या. ह्या वर्षी आता काय येतं हे आपल्याला बघायचं आहे. पण इतकं सुंदर ग्रामीण भागातलं हे खरं ज्याला आपण म्हणतो उपजत जे काही गुण आहेत, उपजत टॅलेंट आहे ते ह्या निमित्तानं ग्रामीण भागातलं पुढे येतं आणि त्यांना खूप मोठा वाव मिळतो, त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि त्याच्यातनं दरवर्षी खूप मोठा प्रतिसाद यासाठी मिळत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.